नमस्कार, आज आपण टम्ब असे फुगलेले बलून सारखे भटुरे घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातून बनवून घेणार आहोत, तेही काही टिप्स आणि ट्रिक्स मधून। तर तुम्ही देखील असे स्टम्ब फुगलेले भटुरे अगदी हॉटेल स्टाईल सारखे घरी बनवू शकता। चला तर मग आजच्या वेळेला सुरुवात करूया। तर इथे एका मोठ्या बाउल मध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे। तर आपल्याला किती क्वांटिटी मध्ये भटुरे बनवायचे त्या क्वांटिटी मध्ये तुम्ही मैदा घेऊ शकता। तर इथे मी जवळपास 2 वाट्या भरून मैदा घेतलेला आहे। या मैद्यामध्ये एक लहान आकाराचा भरून इतका मी बेकिंग पावडर घेतलेली आहे। यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, त्याचबरोबर चमचाभर इतकी साखर घालून घेतलेली आहे। तुम्ही इथे पिठी साखरेचा वापर देखील करू शकता। आणि छान असं घट्ट फेटून घेतलेलं दही घालून घ्यायचं आहे। तर इथे जवळपास 1/2 कप इतकं मी दही घालून घेतलेलं आहे। आता हे सर्व आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ते हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। तर सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही, अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे। तर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चमच्याला लागलेला थोडासा जो मैदा आहे तो आपण काढून घेऊ। तर हे पीठ आपल्याला हातानेच मस्त असं मळून घ्यायचं आहे, मऊसर असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। तर सुरुवातीला हाताने आणि चमच्याने व्यवस्थित आपण मिक्स करून घेतल्यानंतर लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय। यामध्ये थोडस मी दह्याचं पाणी घालून घेतलेलं आहे। पुन्हा एकदा आपल्याला हाताने व्यवस्थित मळून घ्यायचंय। तर पीठ हा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे। साधारणपणे चिपचिपीत असं हे पीठ सुरुवातीला तयार झालं पाहिजे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा बारीक रवा देखील घालू शकता, पण इथे मी तो वापरलेला नाही, फक्त मैद्याचे आपल्याला भटुरे बनवून घ्यायचे। 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये ग्लुटेन तयार होण्यास मदत होईल। तर अशाच प्रकारे हे पीठ आणखीन काही मिनिटं मी मळून घेणार आहे। आता यावर आपण थोडस चमच्याभर तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत, मळून घेणार आहोत। पाहू शकता हे पीठ खूप मऊ लुसलुशीत आता लागत आहे, तरी देखील आपण आणखीन 2 ते 3 मिनिटांसाठी याला पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया। पीठ मळून तयार आहे। आता याला आपण व्यवस्थित याचा गोळा तयार करून अशा प्रकारे ठेवून देणार आहोत। याला आता आपण झाकण ठेवून साधारणपणे 1 ते 1.5 तासासाठी रेस्ट देणार आहोत। इतका जर वेळ तुमच्याकडे नसेल तर निदान 1/2 तास तरी तुम्हाला ते व्यवस्थित झाकून ठेवणं गरजेचं आहे। जवळपास 1 तासाभरानंतर आता हे झाकण काढून घेतलेले आहे आणि पीठ देखील बघा खूप मऊ लुसलुशीत असं आपल्याला दिसत आहे। तर याचे आपण एक समान असे एक गोळे तयार करून घेणार आहोत। तर इतक्या पिठामध्ये जवळपास 6 ते 7 मध्यम आकाराचे भटुरे आपण सहजपणे तयार करू शकतो। तर हे भटुरे तुम्ही तेलावर हाताच्या सहाय्याने बोटाच्या सहाय्याने देखील प्रेस करून अशा प्रकारे तयार करू शकता, किंवा थोडस पीठ लावून त्याला लाटू देखील शकता। तर आता इथे मी हे भटुरे साधारणपणे पिठावर लाटून घेत आहे, थोडासा मैदा भुरभुरून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आता हे भटुरे मी इथे लाटून घेत आहे। तर भटुऱ्यांचं शेप साधारणपणे उभट किंवा लंबगोल अशा प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। तर आता इथे बऱ्यापैकी मी हा भटुरा तयार करून घेतेय। बघा अशा प्रकारे हा भटुरा तयार करून घेतलेला आहे आणि तेलात घातल्यानंतर खूप छान टम्म असा बलून सारखा फुगून तयार होतो। तर भटुऱ्याची साईज किती ठेवायची, तर जास्त चपाती इतकी पातळही नाही लाटायचा आणि जास्त जाडही नाही ठेवायचा, थोडासा मध्यम आकाराचा भटुरा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे। तर बघा इथे तयार झालेला आहे आणि गॅसवर देखील मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल देखील छान तापणं गरजेचं आहे। तेल एकदा तापलं की गॅसची आच इथे आपल्याला लो टू मीडियम आचेवरती ठेवून घ्यायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला अलगद हाताने हा भटुरा अशा प्रकारे सोडून घ्यायचा आहे। तर भटुरा लाटत असताना हलकेसे बबल्स त्यामध्ये दिसत आहेत, यावरूनच आपल्याला कळतं की या पिठामध्ये खूप छान असं ग्लुटेन फॉर्म झालेला आहे। तर आता भटुरा तेलामध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला काळथ्याच्या सहाय्याने त्याला हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे तो खूप छान असा फुलण्यास मदत होतो आणि थोडं थोडं तेल त्यावरती आपल्याला सोडून घ्यायचं आहे। तर बघा मस्त असा हा भटुरा आता फुलत चाललेला आहे।
चार ही बाजूने हलक्या हाताने आपल्याला हा भटुरा व्यवस्थित प्रेस करायचा आहे, म्हणजेच तो खूप छान असा बलून सारखा फुलतो। तर दोन्ही बाजूने हा भटुऱ्याचा रंग सोनेरी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे। तर बघा, मस्त असा हा भटुरा तयार झालेला आहे, टम्म फुगलेला आहे, पाहू शकता। तर अशाच प्रकारे भटुरे आपल्याला सर्व तयार करून घ्यायचे, तळून घ्यायचे। तर बघा, आता हा तयार झालेला आहे, याला आता आपण काढून घेऊया। मस्त दुसरा भटुरा देखील इथे मी लाटून दाखवत आहे। तर तुम्ही पिठावर लाटू शकता किंवा तेलावर देखील प्रेस करून अशा प्रकारे तयार करू शकता। तर आज मी हे भटुरे सर्व लाटून घेत आहे, तेलावरती मला हे प्रेस करून नाही बनवायचे। तुम्हाला जर तसे आवडत असतील तर तुम्ही तसे देखील बनवू शकता, पण ते भटुरे साधारणपणे जाडसर असे तयार होतात, त्यामुळे मला ते तसे नको आहे। थोडेसे पातळ असे हे भटुरे मला हवे आहेत, जास्त पातळी नाही आणि जास्त जाडही नाही। तर आता याला देखील आपण या तेलामध्ये घालून घेऊया। आणि याला देखील आपण मस्त सोनेर रंगावरती फ्राय करून घेणार आहोत। हलकसं तेलामध्ये आपल्याला याला प्रेस करून घ्यायचं आहे। तर भटुरे तयार करत असताना काही टिप्स आहेत। भटुरे तयार करत असताना भटुऱ्याचं जे पीठ आहे ते हलकसं आपल्याला मऊ लुसलुशीत मळून घ्यायचं आहे, चिपचिपीत असं हे सुरुवातीला लागणं गरजेचं आहे। यामध्ये तुम्ही बेकिंग पावडर, दही, साखर याचा नक्की वापर करा, म्हणजे हे भटुरे तुमचे हॉटेलमध्ये जसे तयार होतात तसे अगदी तयार होतात। तर बघा, मस्त बलून सारखा असा हा भटुरा तयार झालेला आहे। दुसरी महत्वाची टीप, भटुऱ्याचं पीठ तयार करत असताना आपल्याला हे पीठ मऊ लुसलुशीत तयार करायचं आहे, पण जितकं जास्त मळता येईल तितकं जास्त वेळ आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये खूप छान प्रकारे ग्लुटेन तयार होतं आणि म्हणून हे भटुरे मस्त बलून सारखे फुलून येतात। आणि सगळ्यात महत्वाची टीप, जर तुम्हाला इथे फक्त मैद्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही यामध्ये थोडासा रवा किंवा थोडंसं गव्हाचं पीठ देखील घालू शकता, पण भटुरे हे हॉटेलमध्ये शक्यतो मैद्याचेच बनवलेले असतात। तर घरी बनवत असताना तुम्ही थोडंसं यामध्ये गव्हाचं पीठ देखील घालू शकता। तर आता बघा, हा मस्त भटुरे तयार झालेले आहेत। आता हे सर्व भटुरे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत। तर आता आपण प्लेट तयार करून घेणार आहोत। तर अशाच प्रकारचे गरमागरम भटुरे घरच्या घरीच कमी साहित्यामध्ये तुम्ही देखील बनवू शकता। तर आता प्लेट तयार करून घेऊया गरमागरम। इथे मी छोले देखील बनवून घेतलेले आहेत। तर एका प्लेटमध्ये छोले काढून घेतलेले आहेत। तर पिंडी छोले ची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता। पिंडी छोले गरमागरम भटुरे खाण्यासाठी तयार आहेत, त्यासोबत थोडंसं सॅलड। तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा। पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।